नमस्ते सर्वांना, कसे आहात तुम्ही? तर इथं बघा मम्मी पण आपली बसलेली आहे। या व्हिडिओचं टायटल तुम्ही वाचलंच असेल। मला सर्वांकडून मला माहिती पडलं की आपल्या चॅनलबद्दल पण विरोधात म्हणजे एक दोन चॅनल आहे जे आपल्या विरोधात व्हिडिओ बनवतात आहे। म्हणजे आपण जसा व्हिडिओ बनवतो त्याच्यामध्ये काहीतरी फॉल्ट काढणार, फॉल्ट शोधणार आणि त्याच्याबद्दल व्हिडिओ बनवणार। आणि तुम्हाला एक सांगतो की मी पण हे ऑलरेडी बघितलं होतं, पण मी शांत बसलो होतो की बाबा आता थांबेल, आता व्हिडिओ बंद करतील, आता म्हणजे उगाचच मला ना यूट्यूबच्या भांडणमध्ये नाही पडायचं आहे किंवा आपल्याला नाही आवडणार ते। पहिले पण मी खूप बघितले, एक यूट्यूबर दुसऱ्याशी यूट्यूबशी भांडण करतोय, मग तो परत भांडणाला रिप्लाय करतोय, मग परत हे होतं ते म्हणजे भांडणात पडणं न पडणंच एक चांगली गोष्ट असते। पण कधी कधी काय होतं माहिती आहे का, एक लिमिट क्रॉस करतात। आपलीच माणसं बोलतात ना की त्यांच्याकडे लक्ष नाही द्यायचं। हां, पण कधी कधी काय आत्ताच मी सांगतोय, एकदा म्हणजे बोलतात ना लिमिट जर तुम्ही क्रॉस केली ना तर आपल्याला पण जे सहन करणं पण एक म्हणजे बोलतात ना गुन्हा आहे। मी तुमच्याबद्दल जर कोण बोलतं ना तर तुम्ही पण त्याच्यावरती ॲक्शन घेतलं पाहिजे आणि मी ऑलरेडी ॲक्शन घेतलेलं आहे। तुम्हा सर्वांना मी त्या चॅनलबद्दलचं नाव नाही सांगणार, उगाच मला पब्लिसिटी नाही करायची कोणाची किंवा कोणालाही आत्ताही टोकून नाही सांगायचं आहे किंवा कोणाचे नाव पण मला खराब नाही करायचं आहे। तुम्ही तर ऑलरेडी व्हिडिओ बघता, कारण रोज व्हिडिओ बघताय, रोज व्लॉग करताय अगेन्स्टमध्ये। तर जे फिमेल आहे त्यांना मी रिक्वेस्ट करतो की हे सर्व करणं स्टॉप करा। मी ऑलरेडी यूट्यूबवरती रिपोर्ट केलेलं आहे तुमच्या चॅनल्सबद्दल, जे आमच्या विरुद्ध चॅनल्स बनवतात त्यांच्याशी मी कॉन्टॅक्ट केलं, चॅटवरती बोललो की असं असं आहे, तुमच्या चॅनलचे लिंक मी पाठवलेले आहेत, ते आता चेक करतील आणि तुमच्यावरती ॲक्शन घेतील। फर्स्ट ऑप्शन तो मी जो ऑफिशियल ऑप्शन असतो यूट्यूबवरती, आणि त्यांनीच मला सजेस्ट केलं की तुम्ही ऑफिशियललाही कंप्लेंट करा। नियर बाय जे ऑफिशियल्स असतात म्हणजे नियर बाय पोलीस कंप्लेंट तुम्ही सुद्धा करून ठेवा याच्याबद्दल, कारण तुमच्या सेफ्टीवरती काय प्रॉब्लेम नाही आला पाहिजे। तर सेकंड ऑप्शन, मी ऑलरेडी एक पोलीस कंप्लेंट केलेली नाही पण आत्ता करतो आहे, मला त्यासाठी तुमची पण हेल्प लागेल। मी नंबर देतो 8657357426, जो आमचा बुकिंग नंबर आहे ना। जर आपल्या बघणाऱ्यांमध्ये जर कोण असे लॉ रिलेटेड ज्यांना माहिती असेल, जे लॉयर्स असतील किंवा पोलीसमध्येच तुम्ही जर आहात, तर तुम्ही मला व्हॉट्सॲप करा, मला तुमच्याशी कन्व्हर्सेशन करायचं आहे की जर आमचा एक चॅनल आहे आणि दुसरा एक चॅनल विरुद्धात आमच्या नेहमी म्हणजे ऑलमोस्ट 10, 15, 20 व्हिडिओ आमच्या विरुद्धात बोलत राहणार, आम्हाला टोमणे मारणार, काय काय नावं म्हणजे भलत्या नावाने बोलणार। माझं नाव जर पप्पू तर भलत्या नावाने बोलणार, काजलचं नाव भलतं तर काजलला भलत्या नावाने बोलणार, नावं ठेवणार। तर हे कसं चांगलं नसतं। कोणीही येऊन पॉईंट करणं, आम्हालाच कमेंट होती की तुम्ही त्यांच्यावरती मानहानीचा केस करा। मी म्हणलं कशाला आता उगाचच आपल्यालाही कोर्टमध्ये जायला आवडणार नाही आणि उगाचच केस बीस करणं कसं नॉर्मल पब्लिकला आवडत नाही। पण जर समोरचा माणूस थांबतच नसेल ना तर आपल्याला ॲक्शन घ्यावीच लागणार। तर मी त्यासाठी नंबर दिला आहे, तोच मी नंबर सांगतो 8657357426। ह्याच्यावरती जर कोण पोलीसमध्ये आपले बघणारे असतील, जर कोण लॉयर असेल आणि ज्यांना लॉ रिलेटेड माहिती असेल, तर ह्याच्या म्हणजे सॉल्युशन काय मी करू शकतो, मी कशी कंप्लेंट लॉन्च करू शकतो ह्याच्याबद्दल सांगा। मला कंप्लेंट लॉन्च करायचीच आहे। मला तुम्हाला अजून एक सांगायचं, जर समोरच्या ज्या लेडीनी जर असे व्हिडिओज करणं बंद केलं, फर्स्ट बंद करणं पाहिजे आणि जेवढे व्हिडिओज केले आहे ते ऑफिशियली त्यांच्या चॅनलवरून काढा। मला आमच्या रिलेटेड बोलणार तर म्हणजे माझ्याचबद्दल बोलण्यासारखं मी सहन केलं असतं, माझ्याबद्दल बोलणार, काजलबद्दल बोलणार, मम्मीबद्दल, ताईबद्दल, काजलच्या घराबद्दल, तर तुम्ही मला बोलायची गरजच नाही ना। नाही, मग तेच विषय, कोणाबद्दल पण बोलायची काय गरज आहे? कोणाबद्दल पण बोलायची नाही, तुम्हाला तुमचं चॅनल चालवायचं, तुम्ही चॅनल खोललंय ना, मग तुम्ही तुमचं काहीतरी दाखवा ना, तुम्ही तुमच्याबद्दल काहीतरी बोला। बघा, रोस्टिंग जे असतं ते हेल्दी रोस्टिंग असतं, कोणाचाही अपमान करणं रोस्टिंग नसतं। एक व्हिडिओ बनवलं समजतं, पण 15-20 व्हिडिओ बनवणं तर हे तर टोटली रॉंग आहे। म्हणजे असं झालं की टोटल चॅनल तर आपल्यावरतीच बनवलंय। तुम्ही एक काम करा ना, तुम्ही तुमची लाईफस्टाईल दाखवा, स्वतःचं काहीतरी दाखवा, स्वतःचं नाव कमवा, काहीतरी कला आहे ती दाखवा, स्वतःचं नाव कमवा, त्याच्यावरती वरती जा। हा अल्टिमेट चॅनल ना, हा 1-2 महिने चालतात असे चॅनल, नंतर ह्याच्यावरती जेव्हा ॲक्शन घेतात ना मोठे मोठे यूट्यूबर्स, तर तो चॅनल ऑब्व्हियसली खाली पडतो। आणि मी तुम्हाला सांगतो की ह्याचं ॲक्शन कसं घेतलं जातं, जर तुम्हाला तुम्हीच ऑलरेडी मला मोर दॅन 150पेक्षा जास्त मला म्हणजे मेसेजेस आले माझ्या इंस्टाग्राम अकाउंटवरती, म्हणजे यूट्यूबवरती पण मेसेजेस आले की तुमच्या विरुद्ध अशी एक म्हणजे बोलतात ना बाई याची कंटिन्युअस व्हिडिओ बनवते, तुमच्या विरुद्ध काय ना काय बोलत राहते, तुम्ही ॲक्शन का नाही घेत? मी उलट गप्प होतो, पण मी जेव्हा आज जाऊन परत व्हिडिओ चेक केले ना तर खूप व्हिडिओज आहे आणि ते व्हिडिओज बनवणं चालूच आहे त्यांचं। कधी कधी तर आमच्याबद्दल पण आणि कधी कधी तर दुसरे मराठीतले टॉप यूट्यूबर्स आहेत ना त्यांच्याबद्दल पण त्यांचं चालू असतं।
आम्ही जेव्हा अशी युट्यूबर्स थांबतोय ना तेव्हा जाऊन ते प्रॉब्लेम होते. तुमच्याकडे चॅनल चालवायला ऑप्शनच नाही तर तुम्ही चॅनल चालवायला घेतलाच कशाला ना. आणि कसं रेसिपी माझं चॅनल होतं, आता माझी मुलं मोठी झाली, माझी मुलं आता ब्लॉग करतात, आपल्या घरात काय घडतंय, आपण बाहेर फिरायला जातो, ते सगळं माझी मुलं दाखवतात आहेत. असं काहीतरी तुम्ही करा ना. आम्ही दुसऱ्याच्या चॅनलवरचं नाव घेऊन आम्ही कोणाचं चॅनलचं नाव नाही घेत. आणि बघा जर आपण काय कोणाला थिएटरमध्ये बसवलं नाही की आमचाच व्हिडिओ बघा, तुम्हाला नाही आवडत तर तुम्ही दुसरे युट्यूबर्सचे व्हिडिओ बघा, जे नाही आवडत त्यांना तुम्ही नका बघू. कंपल्शन युट्यूबनेही सुद्धा तुम्हाला केलं नाही की ह्यांचे व्हिडिओ बघाच आणि ह्यांना ते कमेंटच टाका. मला सांगा, हेटफुल कमेंट आणि हेटफुल बोलण्याचा काहीच अर्थ नाही आहे. कारण काही कंपल्शन नाही की तुम्ही शुभांगी गिरचा व्हिडिओ बघितलाच पाहिजे किंवा तुम्ही कोणाचाही व्हिडिओ बघितला पाहिजे. असं कंपल्शन असतं तर आम्हाला समजलं असतं की नाही बाबा तुम्हाला जबरदस्ती बसवलंय आणि काहीतरी बघायला लावलेलं आहे. आमचं चॅनल कधी वरती नाही आलं तर आम्ही कधी बोलत नाही. आज आम्हाला कोणी जास्त बघितलं नाही, आम्हाला त्याचा रागच येत नाही. आणि भांडणामध्ये मला पडायचं नाही, कारण मग तो मी व्हिडिओ बनवतोय परत तिकडे व्हिडिओ बनणार, तिकडे परत मी व्हिडिओ बनवतोय, तर मला या भांडणामध्ये पडायचंच नव्हतं. म्हणून मी अजूनपर्यंत विषयावर बोलत नव्हतो. पण तुम्हाला सांगतो, युट्यूबवर ऑलरेडी मी रिपोर्टिंग केलेली आहे दोन्ही चॅनल्सबद्दल, आणि जेवढे पण चॅनल क्रिएट करते त्याच्याबद्दल रिपोर्ट केलेलं आहे. सेकंड, ऑफिशियल कंप्लेंट मी आज किंवा उद्यापर्यंत टाकणारच आहे, म्हणजे पोलीस कंप्लेंट. ती पोलीस कंप्लेंट मी पाठी तेव्हाच घेणार जेव्हा ह्याच्यावरती तुम्ही ज्या चॅनलवर तुमचे व्हिडिओज टाकले ते बंद करणं, आणि ते जेवढे व्हिडिओज तुम्ही बनवलेत ना तेवढे तुम्ही डिलीट मारा. जर तुम्ही हे नाही केलंय तर तुम्हाला तुमच्यावर ऑप्शन होणार. आय गेस जेवढे ऑफिशियल्स बघत असतील, जसे जे पोलीसमध्ये असतील, आय गेस मानहानीचा केस तर आम्ही टाकू शकतो याच्यावरती, की तुम्ही एका नावाला बोलतात ना हे करताय, कमीपणा दाखवताय, त्यांच्या विरुद्ध काहीतरी बोलताय जे ऑफिशियली राईट पण नाही आहे. तर मी तुम्हाला एक दाखवतो. असं समजा आपला मोबाईल असेल ना, तर व्हिडिओ असतो ना, व्हिडिओ त्याच्या बाजूला 3 डॉट्स असतात. 3 डॉट्सवर क्लिक केल्यावरती ना तुम्हाला खाली एक रिपोर्ट ऑप्शन येतो. आता तुम्हाला दाखवतो. रिपोर्ट ऑप्शन आलं, हे बघा, रिपोर्ट ऑप्शन आला की मग इकडे हेटफुलमध्ये येतो, हेटफुल और अब्युझिव्ह कमेंट, आणि रिपोर्टवर क्लिक करा. तर बघा, थँक्स फॉर रिपोर्टिंग असं ऑप्शन येणार. जेवढे तुम्हाला चॅनललाही असंच रिपोर्ट केला जातो आणि व्हिडिओजलाही असंच रिपोर्ट केला जातो. तुम्ही बघा, जे पण तुम्हाला असं वाटतं की व्हिडिओज बरोबर नाही आहे तर त्याच्यामध्ये परत 3 डॉट्सवर क्लिक करा, रिपोर्ट ऑप्शन येतो, रिपोर्टवर क्लिक करा, आणि 5 ऑप्शन येतात. एक तर सेक्शुअल येतात, ते नाही, काय व्हायलंट और रिपल्सिव्ह कमेंट तेही नाही. हेटफुल आहे, हेटफुल म्हणजे दुसऱ्यांबद्दल असं वाईट बोलणं, तर त्याच्यावर क्लिक करून आपण रिपोर्ट करून टाकायचं. असं जेव्हा तुम्ही मल्टिपल आता रिपोर्ट्स कराल, मी उगाच त्या चॅनलचं नाव नाही घेत, उगाच त्यांना पब्लिसिटी होते मम्मी. बरोबर, आम्ही कोणाचं नाव नाही घेणार. हा, आणि त्या नावाने परत तुमचं चॅनल चालवायला आम्ही पण तेवढी हे नाही आहेत माणसं. हा, तर मी तुम्हाला हेच सांगतो की तुम्हा सर्वांना ऑलरेडी माहिती आहे की कोण व्हिडिओज बनवते आणि कोण नाही बनवतात आहे. तर तुम्ही असं करू शकता. आणि बघा, मला पोलीस आणि कोर्टच्या चक्करमध्ये मलाही पडायचं नाही, पण मी कंप्लेंट लॉन्च करणार आहे. मला त्याची हेल्प करा. मी जो तुम्हाला नंबर दिला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देईल, त्याच्यावरती फक्त मला कॉन्टॅक्ट करा की कशा प्रकारे मी FIR फाईल करू शकतो. हां, आणि पोलीस कंप्लेंट करू शकतो. मी पोलीस कंप्लेंट तर करणारच आहे ह्याच्यावरती, कारण खूप लिमिट ऑलरेडी क्रॉस झालेली आहे. आणि काय बोलायचं बघा, आता जास्त माणसाने कसं म्हणजे डोक्याच्या वर गेला ना तर तो माणूस सहन नाही करत. मानेपर्यंत आलं तर सहन करतो, आता तरी खाली उतरेल पाणी. मला हे नाही पाहिजे की यूट्यूबमुळे आमचे जे रिलेशन आहे ते ब्रेक झाले पाहिजे. म्हणजे आमचे आता घरातले रिलेशन आहेत, मग काजलच्या इकडे रिलेशन आहेत, ताईच्या घरचे रिलेशन आहेत, गावी रिलेशन आहेत. कोणालाही तुम्ही आणि सर्वांबद्दल बोलतात, असं नाही की माझ्याबद्दल. मी तुम्हाला सांगू, हे असे पहिले ना खूप वर्ष अगोदर असे पण जण फक्त माझ्याबरोबर बोलत होते, मी कायच नाही बोलत होतो, ठीक आहे, तरी पण ते पण मी चुकीचं करत होतो की कोणीही कोणाबद्दल बोलणं चुकीचं आहे. तर हा व्हिडिओ जर तुम्ही बघणारच आणि ह्याच्यावरती पण जर तुम्ही व्हिडिओ बनवताय आणि सर्व काय करताय ते मला दिसणार. तुमच्या चॅनलवर तुम्ही सबूत ठेवताय की बाबा हे बघा व्हिडिओ आम्ही बनवलेले आहेत. मला व्हिडिओ डाउनलोड करायची पण गरज नाही, कारण तुम्हीच तुमच्या चॅनलवर ठेवलेले आहेत ते, ठीक आहे. तोच व्हिडिओ जर मी एका पोलीसवाल्यांना दाखवला की बाबा हे बघा हे अशा म्हणतात आपल्याबद्दल, आणि डायरेक्ट सोशल मीडियावर टाकताय, तर ते टोटली रॉंग आहे आणि ते ॲक्शन तुमच्यावरती घेतलं जातं सरळ. तर मी रिक्वेस्ट करेल की तुम्ही हे स्टॉप करा आणि ऑलरेडी जेवढे बनवलेले व्हिडिओ सर्व डिलीट करा. मी काहीच बोलणार नाही ह्याच्याबद्दल मग, आणि पुढेही ह्याच्या व्यतिरिक्त मी व्हिडिओज नाही बनवणार या रिलेटेड या टॉपिकवरती, कारण आपल्याला खूप काय ब्लॉगिंग करायची आणि खूप काय गावी पण जायचं आहे. आम्हाला तेवढं काम पण नाही आणि टाइम नाही आता आमच्याकडे. नाही, आता वेळच नाही, खरोखर खूप कामामध्ये बिझी आहे. पण मी रिक्वेस्ट करेल, जे पण लेडीज आहेत, जे पण काय करतात, तुम्ही असं नका करू.
कारण आम्हाला हे चांगलं काहीतरी करा ना. तुम्ही खाली तुम्ही डिस्क्रिप्शन मध्ये लिहिलं आहे की इट इज मतलब म्हणजे ते असं सांगितलंय की ह्या कंटेंट कोणाच्याही ह्याच्यावरती नाही आहे आणि कोणाला दुखवायचा प्रयत्न आम्ही नाही करत आहे. तुम्ही ऑलरेडी सर्वांना बदनाम करून दुखवताय आणि तुम्ही खाली डिस्क्रिप्शन मध्ये लिहिता की हेटफुल नाही आहे, तर ते पण टोटली रॉंग आहे. तर मी फक्त रिक्वेस्ट करेल आता, आणि ऑफिशियल कंप्लेंट मी ऑलरेडी टाकणार आहे, त्याच्याबद्दल आता मी विचार नाही करणार आहे. बघा, उगाच तुम्हालाही तुमच्या फॅमिलीला प्रॉब्लेममध्ये क्रिएट नाही करायचं असेल तर तुम्ही जे 2 स्टेप आहे ज्याचे हे सर्व करणं बंद करा. आणि काहीही व्हिडिओज कोणाबद्दलही आम्ही पण नाही, आणि समजा सतत 3-4 जर तुम्ही सर्व युट्यूबर बनवत ते तर मी चेक केलं, जर सर्व युट्यूबरने तुमच्यावरती कंप्लेंट लॉन्च केली तर तुमच्यावरती एक मोठीच कंप्लेंट होऊ शकते. तर अजून काय बोलायचं की बघा, काम नाही तर कामं निघतात. आपल्याला वाटतं आपण काही शांत राहू, आपण काही नशात पडू नये, पण समोरचेच एवढे म्हणजे लिमिट क्रॉस करतात ना की आपल्यालाही काय ना काय करावं लागतं. आणि आपण ठरलं मिडल क्लास माणूस की आपल्याला काय या गोष्टीत पडायचं नसतं. पण आता मला वाटतं की या पडल्याशिवायही आणि कोणाचे हॅरेसमेंट कमेंट्स पण येतात, त्या कमेंट्स विरुद्धही बोलल्याशिवाय ना समोरचा माणूस तो त्याला लाज, म्हणजे त्यांना तर लाज नसते, त्यांनाही कंट्रोल तर करूच नाही शकत, पण त्यांनाही समजलं पाहिजे की समोरचाही माणूस ॲक्शन घेऊ शकतो, आणि हे आपण ॲक्शन घेतलं ना तर त्यांना समजेल. तर ऑलरेडी आपण ॲक्शन घेऊया. आणि तुम्हालाही काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्या चॅनल रिलेटेड काहीही कमेंट्स करू नका. मला उगाच व्हिडिओ नाही बघायचा त्यांना पण. तुम्ही तिचा कोणाचं पण चॅनल आहे ना, तुम्हाला नाही आवडत आहे आमच्याबद्दल बोललेलं ना, तर तुम्ही ते चॅनल बघूच नका ना त्यांचं. माझ्या माणसांना मी सांगते की असल्या माणसाचं चॅनल बघायचंच नाही, सरळ सोडून द्यायचं. काय बघायचं त्याच्यामध्ये, दुसऱ्याचं सगळं सांगत बसतात, त्यांच्याबद्दल आपल्याला आपुलकी ठेवायचीच नाही, त्यांचं चॅनलच बघायचं नाही. त्यांचं चॅनल बघा नाही तर नका बघू, पण ज्यांनी चॅनल बनवलंय ना त्यांनी असं चॅनल क्रिएट नका करून, कारण यूट्यूबवरती खूप काही तुम्ही करू शकता. तुम्हाला काही तुमची फॅमिली दाखवू शकता, तुम्ही काहीतरी कला दाखवू शकता, तुम्ही काही तुमचं जेवण दाखवू शकता, डेली लाईफ दाखवू शकता, खूप काय करण्यासारखं आहे. मग ह्या गोष्टींवर काय तुम्ही फोकस देताय? दुसऱ्याचं कशाला बोलता हो विषय, दुसऱ्याचे विषय बोलायचे नसतात. तुम्ही रोस्टिंग करून कधीच कोण माणूस एवढा सक्सेसफुल नाही होणार. रोस्टिंग असते ती हेल्दी रोस्टिंग असते, म्हणजे एक चांगल्या प्रकारे बोलला जातो आणि एक इम्प्रूव्हमेंट्स पॉईंट बोलले जातात. टोमणं मारणं, कोणाला नावं ठेवणं, कोणाच्या रिलेशनशिपवर बोलणं, हे सर्व टोटली रॉंग असतं. आणि तुमच्याच व्हिडिओमध्ये मग हेटफुल कमेंट्स येणार, तेही रॉंग असतात. जे कमेंट पण जर आम्ही कमेंटवरतीही जर आम्ही झेरॉक्स मारला त्याचा आणि सर्व काढला डिटेल, आणि तेच जर आम्ही सबमिट केलं ना की बाबा असे कमेंट्स सुद्धा येतात, तर कमेंट्स लिहिणाऱ्यांवरती सुद्धा ॲक्शन होतात. तर तुम्हाला जर वाटत असेल की यूट्यूबवरती कमेंट करून तुम्ही वाचू शकता, तर नाही. जर आम्ही ऑफिशियली एक मोठी कंप्लेंट झाली तर यूट्यूबवाले तुम्हाला ट्रॅक करणार, ते तुमच्या आयडी कुठून क्रिएट झाले आहेत आणि सर्व काही यूट्यूब ट्रॅक करणार, आणि पोलीसवाले त्यांच्याकडून ते मागणारच इन्फॉर्मेशन. आपण जनरल पब्लिक नाही मागू शकत, पण कंप्लेंट झाली की ती मागणारच. कुठून बघून आहे ना, तुम्ही सगळं जेवढं आमचे व्हिडिओ बनवले आहेत ना तेवढे तुम्ही डिलीट मारा चांगल्या पद्धतीने. तुम्हाला याच्या पुढे अजून काय तुम्हाला नको असेल भानगड तर, आणि शांततेने चांगलं काम करा, चांगलं नाव काढा आणि चांगलं आमच्यासारखं पुढे जा. आता बघा, अजून काय नाही बोलणार मी, तर व्हिडिओ इकडे एंड करतो. आणि कमेंटमध्ये काहीही जास्त खूप मेहनत घेतली आम्ही आमच्या चॅनलसाठी, पण आम्ही खूप मेहनत घेतो. माझी तब्येत बरी नसते तरी पण आहे ना, मी खूप मेहनत घेत आले या चॅनलसाठी. तुम्ही त्याच्यामध्ये आता काय करू नका. तर उगाच मलाही आपल्या कमेंट सेक्शन्समध्ये काही गडबड नको, कोणाबद्दलही काही बोलणं मलाही आवडत नाही, आणि तुम्ही तसं करू नका. आणि कोणत्या चॅनलबद्दल मी बोलतो ते तुम्हाला जे बघणारे आहेत ना त्यांना ऑलरेडी समजलं असेल. आणि कसं काय करायचं, त्याला व्हिडिओच्या साईडला 3 डॉट्स असतात, 3 डॉट्सवर क्लिक करायचं. रिपोर्ट लास्टचा ऑप्शन असतो, रिपोर्टवर क्लिक केल्यावरती तिकडे हेटफुल सेक्शन असतो, 4th ऑप्शन असतो, त्यावरती क्लिक करून रिपोर्ट करून टाकायचं. म्हणजे असं जर तुम्हाला वाटलं कोणाचेही व्हिडिओ यूट्यूबसाठी चांगले नाही, कोणालाही काही दाखवतात आहे किंवा वाईट दाखवतात किंवा घाणेरडं दाखवतात आहे, तर लगेच कंप्लेंट करायची असते ती. म्हणजे यूट्यूबला जाणवतं की बाबा मल्टिपल्स इकडून आले आहेत, आणि यूट्यूब चेक करतो. रिपोर्ट केल्या आता मी पण ऑलरेडी रिपोर्टिंग केलेली आहे, पण लगेच नाही, ते चेक करणार. आता ऑफिशियली बसवणार. आता मराठी आपली ब्लॉगिंग आहे म्हणून मराठी ज्यांचे चेक करणार त्यांना बसवतील, आणि बघा ह्यांनी जे रिपोर्ट लॉन्च केली आहे किंवा मी जी कंप्लेंट टाकलेली आहे ती बरोबर आहे का. जर ती बरोबर आहे, आणि ऑब्व्हियसली बरोबर आहे ती, तर 3-4 दिवसात त्याचा निकाल लागतो आणि त्या चॅनललाच बंद करून टाकतात. ते डिलीट करायचं राहू देच. युट्यूब चॅनलची माहिती आहे ना, मच्छीची रेसिपी एका बाईने चोरली होती. जसं युट्यूबवरती व्हिडिओज चोरून परत रिअपलोड करतात. मी फक्त एक कंप्लेंट टाकली होती ना, ते चॅनलच डिलीट झाला होता, कारण त्यांना स्ट्राईक बसली. कारण युट्यूब व्हिडिओ चोरी करणं तर मोठीच गोष्ट असते.
तर असं सर्व मी तुम्हाला माहिती तर नाही दिली, पण एक तुम्ही पण मला आमच्या बुकिंगच्या नंबरवरती सांगा की मी अजून काय करू शकतो आणि अजून कोणती मेथड आहे का. तर काय बोलला आता, व्हिडिओला लाईक करा बोल, मला समजलं चांगलं नाही वाटत, पण असं चांगलं नाही वाटत आहे बडबड. आणि आम्हाला परत बघा ह्या विषयावरती परत नाही बोलायचं, काहीतरी आपण असं वाटतं की तुम्ही पण माझे कधीतरी सबस्क्रायबर पण होतात असेल, पण असं खराब काम कधीच करू नका दुसऱ्याबद्दल. जेवढं दुसऱ्याबद्दल तुम्ही वाईट बोलताय ना ते चांगलं नसतं. दुसऱ्याबद्दल चांगलं बोला म्हणजे तुमचं चांगलं होईल. चला हे एक लक्षात ठेवा. मग आता बघूया पुढे काय होतंय ते, आणि पुढे काय होतं त्याच्याबद्दल मी व्हिडिओज क्रिएट नाही बसणार, आपण ब्लॉगिंग चालू राहील, पण साईड बाय साईड कंप्लेंट ऑन मी सर्व करणारच आहे. हां, बाय बाय. बाय.